भाकरी परतायची वेळ आलेली आहे. राणेंना मत म्हणजे मोदीला मत आणि मोदींना मत म्हणजे हुकुमशाहीला मत, एवढं लक्षात ठेवा. खऱ्या अर्थाने आज जे काही यांचं गद्दारांचं शासन आहे, मी जाता जाता एवढंच सांगेन कारण बाकीचेही बोलायचे आहेत, वेळ कमी आहे. आशाताईंना 5 महिन्याचा पगार दिला नाहीये, पण त्याच वेळेला सीआरपीचं मानधन दुप्पट केलं म्हणून सीआरपींना सांगितलं जातंय. सीआरपीचं मानधन हे आघाडी शासनाच्या काळातच निर्णय घेतला, पण NRLM अंतर्गत केंद्राने आपला हिस्सा पाठवला नाही. जेव्हा केंद्राचं शासन आलं आपला हिस्सा पाठवला गेला आणि सीआरपीचं मानधन दुप्पट झालं. मग अशा काहींना 5 महिने पगार नाहीये, संप काळातलं वेतन देणार नाही म्हणून सांगितलंय. याचा सुद्धा तुम्ही महिला भगिनींनी विचार करायला पाहिजे. आता तुमच्याकडे येत आहेत घरेलू कामगारचे आचारसंहितेच्या काळात फॉर्म भरले जात आहेत, 5,000 हातात ठेवतायत. नगरपालिकेतला फोन येतात, बचत गटाचे अध्यक्ष आणि सचिवांना या तुम्हाला पाहिजे तो रोजगार करा. 4 वर्ष झोपला होतात आणि आता निवडणुका जवळ आल्या की तुम्हाला बचत गटाच्या बायका आठवतात. मग 5,000 द्यायचे, परत करू नका, व्यवसाय करा. त्या बाईने हे सांगावं, त्या 5,000 काय व्यवसाय करणार? मी जे प्रोडक्ट तयार करते ना त्याची विक्री जरी करून द्या, आम्हाला बाजार तरी द्या. आपण हे म्हणायला पाहिजे. आपला तरुण मुलगा घरात आहे त्यांना सांगायला पाहिजे आमच्या मुलाला रोजगारी द्या, त्याला कुठेतरी रोजगार द्या. पण आज बघायला गेलं तर निवडणूक जवळ आली की महिलांना जवळ करायचं, कुठेतरी बचत गटांना जवळ करायचं आणि आपला हेतू साध्य करून घ्यायचा. ही जी काही यांची पूर्वीची पद्धत आहे, आता कुठेतरी रस्त्यावर खडी टाकल्या जातील, कुठे चिरे आणून टाकले जातील, कुठे बोर मारली जाईल, कुठे पाण्याचा प्रश्न सोडवतो म्हणून सांगितलं जाईल. यांच्या भूलथापांना बळी पडू नका. आणि यांच्या भूलथापांना बळी पडलात तर अख्ख्या देशामध्ये इंडिया आघाडीचं वातावरण आहे, पण आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपलं कपाळकरण ते पण होणार आहे. आणि पुन्हा एकदा ही घाण जर आपण जिल्ह्यात आणली तर पुन्हा जिल्ह्यात दहशतवाद मारामारी सुरू होणार आहे. आणि म्हणून आता नाही तर कधीच नाही, खऱ्या अर्थाने ही वेळ आहे. खासदार विनायक राऊत यांच्या नावासमोर असणारं मशालीच्या चिन्हासमोरचं बटन दाबवा आणि त्यांना मोठ्या मताधिक्याने निवडून काढा. एवढंच सांगते आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद ताई. यानंतर राष्ट्रीय काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय इर्शाद पैसे यांना मी उपस्थित सभेला संबोधित करावं. माननीय खासदार विनायक राऊत साहेब यांच्या प्रचारार्थ ही सभा आयोजित केलेली आहे. या सभेला उपस्थित असलेले ज्या 4 वेळा आमदार म्हणून निवडून आलेले आणि आयुष्यात कधी पराभूत न झालेले शंकरभाई कांबळी, माजी राज्यमंत्री प्रवीणभाई भोसले, अण्णा केसरकर, चमणकर, वडले साहेब, साक्षीताई, सगळ्यांचीच नावं घेत नाही, सगळे उपस्थित मान्यवर आणि आपण आमच्यापेक्षा मान्यवर असलेले समोर बसलेले आहेत. तर मला महत्वाचं इथं सांगायचं आहे की आपण जी सभा घेतोय किंवा प्रचार करतोय तो प्रचार विनायकराव साहेबांना निवडून देण्यासाठी करतच नाही आहोत. विनायकराव साहेब हे निवडून येणारच आहेत, पण त्यांचं मताधिक्य जे आहे ते आम्हाला रेकॉर्ड ब्रेक मताधिक्य करायचं आहे. आजपर्यंत या मतदारसंघामध्ये जेवढं मताधिक्य मिळालं नाही तेवढं मताधिक्य आपल्याला विनायकराव साहेबांना द्यायचं आहे. म्हणून आपल्याला मेहनत घ्यायची आहे. आज ही देशामध्ये जी लढाई चालू आहे ती ही निवडणूक झाल्यानंतर या देशामध्ये हुकुमशाही येणार की लोकशाही राहणार हा मोठा प्रश्न आहे. तुमचं आणि तुमच्या मुलाबाळांचं भविष्य हे सुरक्षित राहणार की नाही याची ही लढाई आहे. त्यामुळे आपल्याला विचारपूर्वक मतदान करायला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला राज्यघटना दिली आणि त्या राज्यघटनेने आपल्याला जे अधिकार दिले ते अधिकार हिरावून घेण्याचा प्रयत्न कुठेतरी होताना दिसतोय किंवा ती राज्यघटना पायदळी तुळवण्याचा प्रयत्न केला जातोय. आता या राज्यघटनेने आपल्याला काय दिलं तर आपल्याला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला, आपल्याला समानतेचा अधिकार दिला, आपल्याला बोलण्याचा अधिकार दिला, महिलांना पुरुषांच्या बरोबरीचा अधिकार दिला. तर हा अधिकार कुठेतरी हिरावून घेतला जाईल आपला, तर त्याची आपण सुरक्षित ठेवण्याचा तो प्रयत्न आपण केला पाहिजे. महत्वाची गोष्ट अशी आहे की महागाईच्या संदर्भात बरेच लोक बोलले, परंतु महागाईच्या संदर्भात मी सांगेन की त्यांच्याकडे डिपेंड करत असतात की महागाई तर कालानुरूप होत असते. तर मला एक गोष्ट आपल्याला अशी सांगायची आहे की महागाई करण्यामध्ये सरकारचा कसा हात आहे. कारण यापूर्वी जीवनावश्यक वस्तूवर कधी मागच्या सरकारने कधी टॅक्स लावला नव्हता. आज पीठ असू दे, दही असू दे, कडधान्य असू दे, सगळ्यावर टॅक्स लावलेला आहे. हा टॅक्स कधी पूर्वी लावला गेला नव्हता. अशा प्रकारचा टॅक्स आता शेतकरी आहेत ते शेतकरी बांधवांच्या अवजारांवर कधी टॅक्स लावला नव्हता.
बी बियाणं असेल, खतं असतील, औषधं असतील, याच्यावर टॅक्स नव्हता. उलट पूर्वीची सरकार खतांवर सबसिडी द्यायची. आज ती सबसिडी बंद झाली आहे आणि त्याच्यावर सबसिडी बंद करून आणि टॅक्स लावलेला आहे. तर हा टॅक्सच्या माध्यमातून महागाई करण्याचा जो प्रयत्न या सरकारच्या माध्यमातून होतोय, गोरगरीब जनतेच्या खिशावर दरोडा घालण्याचा प्रकार हे सरकार करत आहे. तर म्हणून या सरकारला खाली आपण खेचलं पाहिजे. आता पेट्रोल डिझेलच्या संदर्भात सगळेच बोलतात. मी पेट्रोल डिझेलच्या संदर्भात काही आकडेवारी तुम्हाला सांगणार आहे की पेट्रोल डिझेल आजचे जे दर आहेत देशामधले, आपल्या महाराष्ट्रातले आणि आपल्या वेंगुर्ल्यामधले, हे एवढे चढे का आहेत डिझेल आणि पेट्रोलचे भाव? कारण मनमोहन सिंग सरकारचं, काँग्रेसचं सरकार 2014ला गेलं त्यापूर्वी एक अशी परिस्थिती होती की आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये कच्च्या तेलाचा दर हा $140 पर्यंत गेला होता. आज तुम्ही गुगलला सर्च करून बघा, आजचा आंतरराष्ट्रीय मार्केटमधला कच्च्या तेलाचा दर हा $83 आहे. मग $83 असताना आपल्याला एवढं महाग पेट्रोल आणि डिझेल का दिलं जातं? तर ही लूट कोणी चालवली आहे? ही लूट जर सरकारने चालवली असेल तर अशा प्रकारचं लुटेरू सरकार आम्हाला नको आहे. म्हणून या सरकारला घालवलं पाहिजे. दुसरी गोष्ट महत्वाची सांगतो की या देशाने आता जे पंतप्रधान आहेत, या पंतप्रधानांसारखा खोटारडा पंतप्रधान या देशाने कधी बघितला नव्हता, जनतेने कधी बघितला नव्हता. मी तुम्हाला सांगतो, काँग्रेस पक्षाने एक जाहीरनामा जाहीर केला या लोकसभेच्या निमित्ताने. त्या जाहीरनाम्याच्या बद्दल खोटं नाटक पसरवण्याचं काम हे मोदी सरकार करतोय आणि स्वतः मोदी आपल्या भाषणातून करतायत. मी तुम्हाला एक उदाहरण देऊन सांगतो. मोदी साहेबांनी हल्लीच आपल्या भाषणामधून सांगितलं की इंडिया आघाडीचं सरकार जर या देशामध्ये आलं तर महिलांचं मंगळसूत्र लुटण्याचं हे काम करतील. तर मी मोदी साहेबांना इथून सांगू इच्छितो की या गरीब महिलेना सोनं घेऊन मंगळसूत्र बनवण्याच्या लायकीचं तुम्ही ठेवलेलं नाहीये. कारण 2014 मध्ये सोन्याचा दर 28,000 रुपये होता. आज तो 72,000-74,000 रुपयापर्यंत गेलेला आहे. आणि हा सोन्याचा दर वाढलेला आहे. याच्यात लुटण्याचा कसा प्रकार चालू आहे तुम्ही तुम्हाला सांगतो. ज्या वेळेला काँग्रेसचं सरकार होतं 2014 पूर्वी, त्यावेळी सोन्यावर जो टॅक्स लावला होता तो 1.1% होता. तो आता वाढवून 3% केला. म्हणजे तुम्हाला थोडक्यात सांगतो की 2014 मध्ये 10 ग्राम सोनं घेतलं तर 300 रुपये टॅक्स लागत होतं. आज 10 ग्राम सोनं घेतलं तर तुम्हाला 2200 रुपये टॅक्स द्यावा लागतोय. आता सोन्याचा दर वाढला तर हा टॅक्स कमी करून दिलासा देण्याचा प्रयत्न सरकारने करायला पाहिजे. पण तुमचं त्या महिलांच्या मंगळसूत्राचं काही त्यांना पडलेलं नाहीये. मी तुम्हाला एक हिंदीतला डायलॉग होता तो थोडा बदल करून सांगतो. आप क्या जानोगे चुटकी भर सिंदूर का महत्व, और आप क्या जानोगे मंगलसूत्र की कीमत. आप क्या जानोगे चुटकी भर सिंदूर की कीमत, और आप क्या जानोगे मंगलसूत्र की मर्यादा. नरेंद्र बाबू, कारण तुम्हाला नरेंद्र बाबू याच्यातलं काही कळणार नाहीये. तुम्हाला मंगळसूत्र आणि कुंकुमाबद्दल काही माहिती नाहीये. त्यामुळे तुम्ही असं काहीतरी खोटं नाटक बसवण्याचा प्रयत्न करू नका. आणि एक महत्वाची गोष्ट सांगायची आपल्याला आहे की आता मगाशी साक्षीताईंनी आमच्या जाहीरनाम्याबद्दल सांगितलं. इंडिया आघाडीचं सरकार आल्यानंतर तुम्हाला काय मिळणार आहे, तर त्याच्या संदर्भात मी 2च मिनिटं बोलणार आहे. 5 न्याय त्या जाहीरनाम्यामध्ये दिलेले आहेत. शेतकरी न्याय, महिला न्याय, युवा न्याय, भागीदारी न्याय आणि कामगार न्याय. शेतकऱ्यांना स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशींप्रमाणे आधारभूत आपल्याला किंमत मिळाली पाहिजे, तर त्याचं आश्वासन या जाहीरनाम्यामध्ये दिलेलं आहे. महिलांना वर्षाला, गरीब महिलेला, कुटुंबातली गरीब ज्येष्ठ महिला जी असेल त्याला वर्षाला 1 लाख रुपये देण्याचं वचन याच्यामध्ये दिलेलं आहे. अशा अनेक आहे. युवांना नोकरीसाठी दिलेलं आहे, महिलांना 50% नोकऱ्यामध्ये भागीदारी देण्याचं, अशा अनेक गोष्टी दिलेल्या आहेत. आणि मोदी सरकार ज्याप्रमाणे खोटी आश्वासनं देतं, मोदींची गॅरंटी आजपर्यंत आपण पाहिलेली आहे की खोट्या गॅरंट्या ते देत असतात. तशा प्रकारची खोटी गॅरंटी काँग्रेस देत नाही. कारण हल्लीच विधानसभाच्या निवडणुका कर्नाटकात झाल्या, तेलंगणात झाल्या, हिमाचलमध्ये झाल्या. त्या ठिकाणी आपण काँग्रेसचं सरकार त्या ठिकाणी आलं आणि तिथे पहिल्याच कॅबिनेटमध्ये दिलेल्या वचनं जी होती जाहीरनाम्यामधली ती काँग्रेसने पूर्ण केलेली आहे. आणि मोदी सरकारने जी आश्वासनं आपल्याला 14 मध्ये दिली होती ती आश्वासनं आपल्याकडे आजपर्यंत पूर्ण केली नाही. आणि त्या आश्वासनाबद्दल जर त्यांना विचारलं गेलं तर त्यांचे जे गृहमंत्री, देशाचे मोठे नेते अमित शहा सांगतात
ते तर निवडणुकीच्या वेळेला अशी जुमलेबाजी करायचीच असते, असं खोटं बोलायचंच असतं. त्यामुळे भाजपचा खोटं बोलण्याचंच काम असतं. ते खोटे बोलतात त्याप्रमाणे की आता या सुद्धा निवडणुकीला बऱ्याच गोष्टी खोट्या खोट्या सांगण्याचा प्रयत्न करतील. आता मी जिल्ह्याच्या संदर्भामध्ये 2 मिनिटात बोलणार आहे. तर मला जिल्ह्यासंदर्भात 2 मिनिटच फक्त बोलायचं आहे. तर याच्यामध्ये महत्वाची गोष्ट आहे, नारायण राणे साहेब तुमच्याकडे मतं मागायला येतील किंवा त्यांचे लोक पण मतं मागायला येतील, त्यांना विचारलं पाहिजे की तुम्हाला मतं कशाला द्यायला पाहिजे. गेली 30-35 वर्ष या जिल्ह्याने तुमच्यावर भरभरून प्रेम केलं. तुम्हाला जे काही मिळालं ते जनतेच्या प्रेमामुळे मिळालं. देशाचे तुम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झालात, वेगवेगळ्या मंत्रिपदावर तुम्ही काम केलं. मग त्या बदल्यात तुम्ही या महाराष्ट्रातल्या या सिंधुदुर्गातल्या जनतेला काय दिलं? या सिंधुदुर्ग जनतेला आज कोणी आजारी पडला तर बांबोळीला जावं लागतं. आरोग्याची सेवा सुद्धा तुम्ही 30-35 वर्षामध्ये या जिल्ह्यामध्ये करू शकला नाही. बांबोळीचं जे सरकारी हॉस्पिटल आहे, CPR कोल्हापूरचं सरकारी हॉस्पिटल आहे, त्यामध्ये त्या ठिकाणी जर चांगल्या प्रकारच्या सोयी सुविधा मिळत असतील तर आमच्या जिल्ह्यामध्ये तुम्ही का केलं नाही? तुमचे हात कोणी धरले होते? आज लाखो हजारो आमचे युवक गोव्यामध्ये नोकरीला जातात. तुम्ही जर इथे नोकरी दिली असती तर ते लोक गोव्यामध्ये गेले नसते. आज तुम्ही जिल्ह्यामध्ये 50 लोकांना शाश्वत रोजगार दिला नाही, हे तुमचं काम आहे. त्यामुळे तुम्हाला या जिल्ह्यातनं आता महत्वाच्या रूपाने तुम्हाला घरी बसवलं पाहिजे. तुम्हाला सगळं देऊन बघितलं जिल्ह्यातल्या मतदारांनी आणि जनतेने. आता यानंतर तुम्हाला या मतदारसंघामध्ये लोकसभेला असू दे विधानसभेला तुम्हाला थारा नाही. आता तुम्ही विश्रांती घ्या अशा प्रकारचं सांगितलं पाहिजे. आणि आमचे जे उमेदवार आहेत विनायक राऊत साहेब, त्या विनायक राऊत साहेबांना निवडून देण्याचं कारण काय? तर विनायक राऊत साहेब हा तुमच्यातला आमच्यातला एक सामान्य रस्त्यावर फिरणारा, सगळ्यांना भेटणारा, सगळ्यांचं ऐकून घेणारा अशा प्रकारची व्यक्ती आहे. म्हणून त्यांना आपण निवडून दिलं पाहिजे. गेल्या 10 वर्षामध्ये त्यांनी जे काम केलंय ते काम लेखाजोखाच्या माध्यमातून त्यांनी मांडलंय. तुम्ही खरोखरच त्यांचा लेखाजोखा वाचा. त्यांनी खासदार म्हणून जे काय काम करायचं होतं ते केलेलं आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे त्यांना संसद रत्न म्हणून पुरस्कार मिळालेला आहे. 543 खासदारांमध्ये संसद रत्न पुरस्कार हा कोणालाही सहजासहजी मिळत नाही. त्यामुळे तुमचा जो खासदार आहे तो अभिमानाने तुम्हाला सांगण्यासाठी आहे की आमचा खासदार संसद रत्न आहे. त्याने संसदेमध्ये पण चांगलं काम केलेलं आहे आणि जिल्ह्यामध्ये पण चांगलं काम केलेलं आहे. आम्ही जास्त काय बोलत नाही. मला एका प्रवीण भाईंचे आभार मानायचे होते. प्रवीण भाई 90-95च्या काळामध्ये मंत्री होते. त्यांच्या काळामध्ये फलोत्पादनाची योजना शिवसेनेची जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. हिंदू सम्राट संत सेनापती बाळासाहेब ठाकरे शिवसेनेची मशाल. धर्म सांगून घे हे कमल जीवन करण्याचा तू महान. सर्व मान्यवरांना विनंती आहे शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांचा चिन्ह मशालच निवडा. लोकप्रिय उमेदवार महाराज की जय. जय भवानी.
महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज 1 मे आपला महाराष्ट्र दिन. या महाराष्ट्र दिनानिमित्त आपण सर्व महाराष्ट्रातील सर्वसामान्य कामगारांचा दिन म्हणून या ठिकाणी याची नोंद आहे आणि या कामगार दिनाचं औचित्य साधून आपण या ठिकाणी छत्रपती शिवरायाच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करतोय. त्यानंतर शाहू महाराज यांच्याही प्रतिमेस पुष्पहार अर्पण करतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस या ठिकाणी पुष्पहार अर्पण करतोय. हिंदू सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेस या ठिकाणी आपण पुष्पहार अर्पण करतोय. सन्माननीय अर्चनाताई घारे मॅडम यांच्या शुभाशय. जय शिवाजी. नको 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 बॅग एक त्यानंतर पुढे असं त्या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवरांचं पुन्हा पुष्प देऊन सन्माननीय शहरप्रमुख अतिथीराव यांना विनंती करतो उपस्थित मान्यवरांचं स्वागत करा. या ठिकाणी उपस्थित असलेले आपले मार्गदर्शक सन्माननीय माजी आमदार शंकरभाई कांबळे यांना मी विनंती करतो उपस्थित कार्यकर्त्यांना या ठिकाणी संबोधित करावं. सन्माननीय शंकरभाई कांबळे. आपल्या मतदारसंघाची मुलूक मैदानी टोक म्हणून ज्यांची ओळख आहे सन्माननीय शंकरभाई कांबळे. महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवरायांना वंदन करून स्वर्गवासी माननीय बाळासाहेब ठाकरे यांना मानाचा मुद्रा करून या ठिकाणी विनायक राऊत यांच्या प्रचाराच्या सभेसाठी उपस्थित असलेले उमेदवार, त्याचप्रमाणे माझे गुरु केसरकर, मला खूप बोलायचं होतं. बऱ्याच दिवसांनी संधी या ठिकाणी व्यासपीठावर मला मिळाली. नाही ते आता तुम्हाला खासदारांना पण ऐकायचंय, त्यामुळे मी जास्त म्हणजे मुळीच घेणार नाही वेळ. मी थोडक्यात आटोपतो. तुम्हाला एक गंमत सांगतो. गंमत, सगळेजण बाकीच्या राजकारणावर बोललेत, मला बाकीच्या राजकारणावर बोलायचं नाही. शिवड्यात नारायण राणेंची सभा झाली आणि माऊली मंदिरच्या त्या कमानीच्या बाजूला आता एक 8-15 दिवसापूर्वी 8-10 दिवस झाले असतील, म्हटलं किती लोक आहेत म्हणून बघायला जावं. मला भीती वाटत होती मला कोणी बघून ओढत नेतील तिकडे की काय, म्हणून तिकडे त्या कमानीकडे जाऊन उभा राहिलो. 2 कोणतरी व्यक्ती, मी त्यांना काही ओळखत नव्हतो. नारायणाचं भाषण चालू होतं आणि नारायणाने सांगत होते, मी पण ऐकत होतो, मी असे उद्योग आणेन, असा रोजगार देईन. तर ते दोघे जण काय बोलतात माझ्या बाजूलाच होते, मला काय त्याने बघितलं नव्हतं, काळोखात ओळखलं पण नाही. हा भडवा एवढ्या दिवसात काय आणू शकला नाही. तुम्ही जसं तुमच्या आईला मानता तसं मी सुद्धा माझ्या आईला मानतो. खोटं मी कौलक बोलत नाही. हा भडवा एवढ्या वर्षात काही करू शकला नाही, तो आता याच्या पुढे काय करणार आहे. म्हणजे लोकांच्या मनातल्या जी काय खतखत आहे. मी त्यांना विचारलं, काय हो तुम्ही कुठचे तुम्ही. त्याने माझ्याकडे असं बघितलं, अरे तुम्ही आमदार ना,
तुम्ही जा ना तिकडे जा ना. म्हटलं तुम्ही भरवा म्हटलं त्याला, आता मी कसं जाईन म्हटलं तिथे. मला त्याच्याकडे जायचंय. तू आणखी एक गोष्ट सांगतो. केसरकर, दीपक केसरकर त्या दिवशी माझ्याकडे आले. भाई मला मोठे भाऊ म्हणतात. काय रे? अरे माझा मोठे भाऊ म्हणतात ते. पुढच्या भवितव्य त्यांचा माझ्या जातात, लक्षात घ्या. तर ते म्हणतात, शंकर भाई आपण नारायण राणेचं ते सोडून तुम्ही काही बोला. नारायण राणेबद्दल मला आकच नाहीये, पण नारायण राणे आणि ते कमळ हे कुठे गाजलं गेलं पाहिजे अशा तऱ्हेची माझी भूमिका आहे. आणि त्याच्यासाठी मी आतापर्यंत रावसाहेबांच्या प्रचाराला कुठेच उतरलो नव्हतो. आता मी प्रचाराला उतरणार आहे. मी पंचायत समितीच्या प्रत्येक वॉर्डमध्ये, भाई लक्षात घ्या, प्रत्येक वॉर्डमध्ये मी माझ्या सभा लावलेल्या आहे. कोणत्याही परिस्थितीत विनायक राऊत साहेबांना प्रचंड बहुमताने निवडून आणायचंय. आणि हे तुम्ही सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. काल एका रत्नागिरीच्या माणसाचा मला फोन आला होता. शंकरभाई ते तुमच्याकडे सिंधुदुर्गात कसं काय? म्हटलं आमच्याकडे चांगलं चाललंय, पण जरा जोर लावा. म्हटलं तुमच्याकडे कसं काय? म्हणतं 50-50. म्हटलं सापाला जवळ बाळगलं आणि त्याला दूध पाजलं तरी तो काय करणार आहे? एक तर चावा घेईल किंवा विष रोखेल. त्या सापाला तुम्ही जवळ ठेवायचा प्रयत्न करू नका. त्या माणसाने आज सकाळी आणखी हेच वाक्य तुम्ही आणखी एकाच्या समोर मी मोबाईलवर त्याला ऐकवायला लावतो, स्पीकरवर ठेवतो, आणि माझं तेच वाक्य मी पुन्हा आज सकाळी त्याच्या दुसऱ्या कोणातरी माणसाला बोललो. मला त्यांनी नाव सांगितलं नाही त्याचं. आणि अशा तऱ्हेने लोकमत या माणसाला नाही. लोकमत होतं, घालून बसलं. कोण? नारायण राणे नाही घालून बसले, त्यांच्या मुलाने घालून बसलेले. आणि अशा या मुलांच्या नादाला लागून नारायण राणेने आपल्या पायावर दगड घालून घेतलेला आहे. रावसाहेबांना बोलायचं, मला खूप बोलायचं होतं. मी रेडीत उद्या जाहीर सभा लावलेली आहे. कोणाला यायचं असेल तर या तिथे. आणि मी काय बोलतो ते ऐका. मग कोणाला यायचं असले तर आमच्या असतील. ह्याला पण सांगितले, कोण आपला गडेकर कुठे आहे तो? तुमच्याकडे पण जाहीर सभा लावा, मी येतो. तर मी तुम्हाला एक स्लोगन देतो. मला आता जास्त बोलण्याची इच्छा नाही, कारण त्यांना बोलायचं, त्यांचे विचार ऐकायचे. स्लोगन देतो, तुम्ही त्या आवाज द्यायचा. आवाज देणार ना? राऊत साहेब आगे बढ़ो, राऊत साहेब आगे बढ़ो. आपले निशाणी, आपली निशाणी, आपली निशाणी. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद भाई. यानंतर आपल्या या ठिकाणी उपस्थित असलेले सन्माननीय लक्ष्मणराव वल्ले पाटील, सन्माननीय माजी राज्यमंत्री प्रवीणभाई भोसले यांना मी विनंती करतो या ठिकाणी उपस्थितांना संबोधित करावं. आपल्या सर्वांचे आवडते उमेदवार सन्माननीय खासदार विनायक राऊत साहेब, आणि ज्याने आता आपल्याला जोश दिला आणि अनेक वर्ष जे राणे साहेबांच्या बरोबर अगदी दोस्तीमध्ये होते किंवा त्यांनी जवळून बघितलेले, अशा तऱ्हेचे शंकरभाई कांबळी या भागाचे आमदार, आमच्या महिला काँग्रेसच्या राष्ट्रवादीच्या अध्यक्ष अर्चनाताई घारे परब, इथे उपस्थित असलेले अण्णा केसरकर, इर्शादभाई शेख, साक्षी वंजारी,
बाळासाहेब गावडे आणि इतर सर्व माझे बंधू आणि भगिनी, आपल्याला सर्वांना उमेदवारांचं विचार ऐकायचे आहेत. तरी सुद्धा त्यांनी स्वतःच उमेदवारांनी सांगितलं मला, विनायक राऊत साहेबांनी, की तुम्ही बोललं पाहिजे. आणि म्हणून मी उभा आहे. मी आपला जास्त वेळ घेणार नाही. आपल्याला ही निवडणूक अत्यंत महत्वाची आणि आपलं सगळ्यांचं भाग्य ठरवणारी आहे. आणि याच्यामध्ये मगाशी अर्चनाताईंनी पण सांगितलं आणि आम्ही जाणलेलं आहे की बॅरिस्टर नागपळी आणि मधु दंडवते साहेब त्यावेळेला सांगायचे की ज्याला वेंगुर्ल्याने सर्टिफिकेट दिलं, वेंगुर्ला तालुक्यामध्ये ज्याला मतदान होणार तो हा राजापूर मतदारसंघाचा खासदार होणार. अत्यंत चिकित्सक अशा तऱ्हेचा मतदार हा वेंगुर्ला मध्ये आहे. आणि बॅरिस्टर नागपळी तर मी ऐकलंय त्यांना म्हणून सांगतो, वेंगुर्लेकर म्हणून असं म्हणत नव्हते, ते वेंगुर्ले का अशा तऱ्हेचा उल्लेख ते करत होते. अत्यंत जागृत अशा तऱ्हेचा आपला हा मतदार विशेष करून हा वेगवेगळा तालुका आहे. आणि तसेच आम्हाला तुम्हाला आता शंकरबाई आम्ही बघितले तुमचे आमदार आणि आमचे आमदार अत्यंत जागरूक या वयामध्ये आमच्याच वयाचे आहेत ते, पण तरी सुद्धा त्यांनी वेळ काढला आणि पुढे सुद्धा कार्यक्रम लावलेले आहेत. कारण त्यांना कमळ गाडायचं आहे, मोदी गाडायचा आहे, महागाई गाडायची आहे. हा भारत देश आपला जो आहे तो महागाईतून आपल्याला बाहेर काढायचा आहे. संविधान वाचवायचं आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं ते संविधान आपल्याला पुढे चालू राहिलं पाहिजे. त्याचप्रमाणे अनेक या देशामध्ये ज्या ज्या काही गोष्टी आता घडलेल्या आहेत आपण पाहतो आहोत, तीव्रतेने पाहतो आहोत. धर्मामध्ये ते जातीमध्ये ते सगळीकडे आपण संघर्ष निर्माण करण्याचा जो प्रयत्न मोदी सरकार करतोय, मोदी भाजप करताय. आपल्याला भाजपला हटवायचं आहे, लक्षात ठेवा. शंकरबाईंनी सांगितलं ते कमळ गाडायचं आहे. आणि म्हणून आपल्याला जर आपल्याला कमळ गाडायचं असेल तर पहिल्यांदा आपल्याला विनायक राऊत साहेबांच्या मशालीला मतदान करावं लागेल. पुन्हा एक वेळ त्यांना संधी दिली पाहिजे. बाळासाहेब ठाकरेंचे सच्चे शिवसैनिक, बाळासाहेबांच्या नंतर उद्धवजींचे सच्चे शिवसैनिक, अशा तऱ्हेने निष्ठावान अशा तऱ्हेचा शिवसैनिक या मशाल चिन्हाच्या माध्यमातून लोकसभेमध्ये गेला पाहिजे. एवढं मी हात जोडून आपल्याला नम्रतापूर्वक मशालीला मतदान करा असं सांगतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण आज सर्व मंडळी 7 तारीखला मतदान करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेला. कारण आज या ठिकाणी या चौकात आल्यानंतर मला बॅरिस्टर नागपाईंची आठवण आली. कारण याच सभेमध्ये याच चौकामध्ये मी त्यांच्या सभेला उपस्थित असायचो. बॅरिस्टर नागपाई 1971 साली बेळगावमध्ये सभा असताना त्याच ठिकाणी त्यांना अटॅक आला आणि धारातीर्थी पडले. त्या बेळगावच्या सभेमध्ये मी सुद्धा त्यावेळी उपस्थित होतो. आणि म्हणून मगाशी प्रवीणबाई आणि जी मंडळी आपण म्हणालो, इथला मतदार वेंगुर्ला तालुक्यातला समाजवादी विचारसरणीचा अत्यंत हुशार आणि अभ्यासपूर्वक आणि योग्य वेळी योग्य निर्णय घेणारा असल्यामुळे देशात त्या काळामध्ये जरी इंदिरा गांधीची सत्ता आली तर या ठिकाणी दंडवते निवडून देण्याचं काम याच मतदारसंघाने केलेलं आहे. म्हणून शाब्दिक आणि मानसिकतेचा सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्याचं काम विनायक राऊत करतायत, लक्ष वेधतायत. हे आपण ध्यानामध्ये ठेवलं पाहिजे. आज प्रामुख्याने महाराष्ट्र दिन आहे. 105 हुतात्मे आम्ही मराठी माणसाने महाराष्ट्र आणि मुंबई मिळवण्यासाठी दिलेले आहेत. महाराष्ट्राचा दिनाचा विचार या ठिकाणी मागापासून झाला नाही की हार घालताना आपण केलो. अरे 105 हुतात्मे आपले गेलेले आहेत, मराठी माणसं त्या ठिकाणी मिळालेली आहेत, मारले गेलेले आहेत. मग त्याच महाराष्ट्राला तोडण्याचं, लचके तोडण्याचं काम हे भाजपचं मोदी सरकार करू इच्छिते आहे. ते बदलण्यासाठी आणि ते रोखण्यासाठी येत्या 7 तारीखला आपण मशालीला मतदान करायचं आहे. हे आपण ध्यानामध्ये ठेवलं पाहिजे. आणि हे ध्यानामध्ये ठेवत असताना फक्त इथून विचार ऐकून जात असताना गावागावातल्या तरुणांना एकत्र करू आपला विचार तिथपर्यंत पोहोचण्याचं काम आपण केलं पाहिजे. कारण सरस्वतीपेक्षाही या ठिकाणी लक्ष्मी जावत जाण्याची शक्यता आहे. आणि ज्या ठिकाणी दडपशाही आणि दादागिरी करण्याचा प्रयत्न ज्यावेळी येईल
तो घाबरण्याचं कारण नाही. आम्ही शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे खंदेशी सैनिक शंकरासारखे हा माझे आमदार आणि शिवसैनिक आम्ही खंबीर आहोत. तुम्ही तुमचे विचार मांडा, आम्ही आमचे विचार जनतेसमोर मांडू, तुम्ही केलेली पाप जनतेसमोर आणू आणि प्रसंग आला तर या निवडणुकीत तुम्हाला आडवे करणारच. आणि मशाल हातामध्ये आई जगदंबेने जी दिलेली आहे त्या मशालीमध्ये संबंध हिंदुस्थान हा आम्ही प्रज्वलित केल्याशिवाय राहणार नाही. ही आजच्या या ठिकाणी आपण प्रतिज्ञा करावी. अनेक विषय बोलण्यासारखी आणि चर्चा करावी. बऱ्याच वर्षांनी या चौकामध्ये आलो आणि त्या चर्चेतनं आपण बॅरिस्टर नागपैंना निवडून दिलं, त्या चर्चेतनं आपण दंडवतेवांना निवडून दिलं, त्या चर्चेतनं आपण सुरेश प्रभूला निवडून दिलं. पण दुर्दैवानं तो त्यांच्या गटात गेला आणि थोडासा भ्रष्ट होण्याची शक्यता ठिकाणी निर्माण झाली. असं असलं तरी या ठिकाणी आपण विनायक राऊतना प्रचंड मताधिक्याने निवडून द्यावं. पुढे आपण जसे तुम्ही त्यांचे विचार ऐकण्यासाठी उत्सुक आहात तर मीही सुद्धा या ठिकाणी विचार ऐकण्यासाठी उत्सुक आहे. शारीरिक मनस्थिती या ठिकाणी काम देत नसताना सुद्धा मी आज या ठिकाणी खास उपस्थित राहिलो तो बॅरिस्टर नागपै धन्यवते यांच्या समाजवादी विचारसरणीचा एक कार्यकर्ता, शिवसेना प्रमुखांचा विचार करणारा कार्यकर्ता, मराठी माणसाला न्याय हक्काने आणि स्वाभिमानाने या महाराष्ट्रामध्ये या हिंदुस्थानामध्ये जगण्यासाठी ज्याने प्रवृत्त केलं त्या शिवसेना प्रमुखांचा कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी उपस्थित झालो. आणि त्याचेच कार्यकर्ते विनायक राऊत या रूपानं आपल्याला उमेदवार म्हणून मिळालेले आहेत, लोकप्रतिनिधी म्हणून मिळालेले आहेत. त्यांना सगळ्यांनी सहकार्य करावं आणि आपला 7 तारीखचा मतदानाचा हक्क घरात न बसता अरे उष्णता आम्ही जर बोलायला लागलो आणि आमची जर मशाल जी आता पेटलेली आहे त्या उष्णतेला सूर्याला घाबरणारी नाही, सूर्याच्या समोर तळपणारी मशाल आहे हे आपण ध्यानामध्ये ठेवा आणि विनायक राऊतांना विजयी करावे एवढं या ठिकाणी मी आपल्याला जाहीर आवाहन करतो, विनंती करतो आणि रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. हिंदू हृदय सम्राट सेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा या प्रचार सभेच्या निमित्ताने उपस्थित असलेले आदरणीय प्रवीणभाई भोसले, आदरणीय शंकरभाई, आदरणीय अण्णा केसरकर, आमचे शेतकरी नेते लक्ष्मणराव वडले, त्याचबरोबर सन्माननीय यशराजभाई, आमचे साक्षीताई वंजारे, जान्हवीताई सावंत, बाळा गावडे, त्याचबरोबर अर्चनाताई घारे, आमचे संदेश निकम, तालुका प्रमुख बाळू परब, त्याचबरोबर विवेक तामणकर, आमचे माझे आदरणीय चमनकर साहेब, त्याचबरोबर माननीय संदीप कदम, नम्रताताई कुबल, त्याचबरोबर ज्योतिताई गावडे, मंजुषाताई आरोलकर, अजित राऊळ, पंकज शिरसाट, सुकन्या नरसुले आणि आमचे उपविभाग प्रमुख गडेकर आणि नाही संपर्क चिपकरनं पाहिलं मी आणि उपस्थित सर्वच सज्जन हो. खरं म्हणजे शंकरभाई तुमचं काय, प्रवीणभाई तुमचं, अण्णा तुमचं, तुमच्यासारख्या एक अभ्यासू, जाणकार आणि ज्यांचा खऱ्या अर्थाने अधिकार आहे आम्हाला शिकवण्याचा, अशा तुमच्या मंडळींचा आशीर्वाद या वेंगुर्ल्याच्या या चौकामध्ये विनायक राऊतला लाभणं ही खऱ्या अर्थाने हिंदू हृदय समाज बाळासाहेब ठाकरेंची पुण्याई आहे. आणि म्हणून अण्णा तुम्ही सांगितलं ह्या चौकात बॅरिस्टर नागपै वेंगुर्लेकरांनी पाहिले, याच चौकात प्राध्यापक मधुदंड होते पाहिले आणि सुरेश प्रभू साहेबांना सुद्धा पाहिलं. आणि माझं भाग्य ह्या थोर विचारवंतांनी निर्माण केलेल्या ह्या चौकामध्ये विनायक राऊत सारख्या एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला बाळासाहेबांच्या कृपेने खासदारकी प्राप्त झाली, आमदारकी प्राप्त झाली.
मुंबईतलं नगरसेवक पद प्राप्त झालं आणि ते अशा या कार्यकर्त्याला आशीर्वाद द्यायला किंवा या ठिकाणावर उभं राहून विजय प्राप्त करण्याची शक्ती मिळवायला बाळासाहेब तुमची कृपा नसते तर आम्हाला हे नाही मिळालं असतं. आणि माझ्यासमोर प्रश्न निर्माण तोच होतो की संसदेमध्ये सुद्धा मी ज्या वेळेला बसतो, मी लोकसभेच्या अध्यक्षांना भेटलो. मी त्यांना म्हटलं की बॅरिस्टर नाथ यांची लोकसभेतली भाषणं, त्याचं पुस्तक लोकसभेच्या माध्यमातून, लोकसभेच्या सचिवालयाच्या माध्यमातून प्रसिद्ध झालं पाहिजे. आमच्या अदिती पै त्यांची नात ते प्रयत्न करते. मी संपूर्ण लिटरेचर दिलंय, काम चालू आहे. आणि अण्णा तुम्हाला आम्ही शब्द देतो, शंकरबाई अण्णा तुम्हाला कोणत्या परिस्थितीमध्ये पहिल्या तिमाहीमध्ये हे बॅरिस्टर नाथपै यांच्या भाषणाचं संकलन केलेलं म्हणजे लोकसभेतल्या पुस्तक प्रसिद्ध करून घेण्यासाठी विनायक राऊत आटोकाट प्रयत्न करतोय, त्यामध्ये यशस्वी होणार. कोकण रेल्वे आणि प्राध्यापक मधु दंडवते यांचं नातं विनायक राऊतला सांगण्याची किंवा आपल्या कोकणवासियांना सांगण्याची आवश्यकता नाही. आणि म्हणून सावंतवाडी टर्मिनस परिपूर्ण करून घेत असताना सावंतवाडी टर्मिनसला प्राध्यापक मधु दंडवते यांचं नाव द्यावं आणि समस्त कोकणवासियांचा तिथे सन्मान व्हावा यासाठी सुद्धा विनायक राऊतचे प्रयत्न चालू आहेत. दुर्दैवाने महाराष्ट्र सरकारने प्रतिसाद, चांगल्या कामाला हे महाराष्ट्र सरकार प्रतिसाद देत नाही. तरी मागे लागून कॅबिनेटचा ठराव जो झाला होता तो दिल्लीकडे पाठवायचा प्रयत्न केला, पाठवून घेतला. मंत्री महोदयांचं त्याच्यावर रिमार्क घेतलं. पंतप्रधान महोदयांना मी जाऊन भेटलो आणि ते म्हणाले की विनायकजी हम करेंगे, जो काम करना है प्राध्यापक मधु दंडवते जी के नाम देने का उसको हम जरूर मंजूर करेंगे, कुछ चिंता करने की बात नाही. आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने तिसऱ्या वेळेला खासदार तर होणारच आहे. त्यामुळे पुढच्या 5 वर्षाची जी कामाची तजवीज आहे ना ती मी करूनच ठेवलेली आहे. मला काय अजिबात कुठेही निरुत्साह, कुठेही पराजय असा शब्द नाहीच माझ्या शब्दकोशामध्ये. कारण हे दैवता समान असलेली, गुरु समान असलेली व्यक्तिमत्व या चौकामध्ये आशीर्वाद द्यायला ज्याच्यासाठी येतात त्याचं भलं झाल्याशिवाय राहणार नाही. त्यांची भलं यापूर्वी सुद्धा झाली, पण ढेकणा संगे हेरा भंगला असं म्हणतो ना, तसं भांगले सगळे. आणि माझ्यासमोर अण्णा तोच विषय येतो शंकरराव की ज्या बॅरिस्टर नाथपै यांची जन्मभूमी, शिक्षणभूमी म्हणून या वेंगुर्ल्याचा इतिहास केवळ सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्येच आहे असं नाही, महाराष्ट्र राज्यामध्ये असं नाही, तर देशाला अभिमान वाटावा अशा पद्धतीचा वेंगुर्ल्याने इतिहास उभा केलेला आहे. आणि हो, इथले डॉक्टर चीनमध्ये गेले आणि तिथून चीनला रोगमुक्त करण्याचं काम आपल्या वेंगुर्ल्याच्या सुपुत्राने केलेलं आहे. याचं सुद्धा भान विनायक राऊतला आहे. पण मी विचार ह्या सज्जनांची भूमी आणि त्याच्यामध्ये हे अभ्र नालक काढत काही वेळेला कसं निर्माण झालं. राडेबाज हा शब्द वेंगुर्ल्याच्या इतिहासामध्ये कधी आहे का? अरे ज्या बॅरिस्टर नाथपै यांच्या वाणीतून संत ज्ञानेश्वराच्या नंतर खऱ्या अर्थाने मराठी आणि इंग्रजी जी बाहेर होत होती ना ती बॅरिस्टर नाथपै यांच्या मुखातून होत होती. त्या बॅरिस्टर नाथपै यांच्या भूमीमध्ये राडेबाज हा शब्द जन्माला येऊच शकत नाही. पण दुर्दैवाने ह्या वेंगुर्लेकरांनी, ह्या विकृतीने किंवा ह्या सत्ता पिपासू लोकांनी, नारायण राणे त्यांच्या 2 पुत्रांनी हे वेंगुर्ल्याला बदनाम करतात, वेंगुर्ला वासियांना बदनाम करतात. राडेबाज म्हणून तुम्ही तुमचं नावलौकिक तुम्ही जरूर तयार करा, पण संत साहित्याची जोपासना करणारा आणि सुसंस्कृत लोकांची भूमी असणारे हे वेंगुर्ला आमच्यासाठी अभिमान आहे. आणि म्हणून वेंगुर्ल्याचं हे वैशिष्ट्य आम्ही कदापि पुसू देणार नाही. पण मला आठवतं, मी त्या दिवशी माननीय विलास गावडे साहेबांकडे गेलो होतो
त्यांचं वर्णन केलं होतं. मी त्याच्यानंतर 8-10 दिवसांनी ते आलो होतो. काय ती दादागिरी, मला विचारतात सांग काय विनायक राऊतने 10 वर्षात काय केलं. अरे देवा, त्यांना सद्बुद्धी द्यावं, जरा स्मरणशक्ती पण एकदम चांगल्या पद्धती द्या. एक 37 वर्ष, एकीकडे सांगतात 37 वर्ष मी सिंधुदुर्गाच्या राजकारणात आहे, आणि खरंय आमदार, मंत्री, महसूल मंत्री, दुग्ध मंत्री, उद्योग मंत्री, मुख्यमंत्री, त्यानंतर ते लसावीचे मोदी साहेबांच्या मंत्रिमंडळातले लसावी मंत्री. मी ते MSME म्हणत नाही, लसावी. अरे 37 वर्ष राजकारणामध्ये राहिलात तुम्ही, सत्तेमध्ये राहिलात, काय दिवे लावले सिंधुदुर्गमध्ये, आणि 10 वर्षापैकी 7 वर्ष विरोधी बाकावर बसून विनायक राऊतने जे केलंय ते नारायणराव राणे तुम्हाला नाही आयुष्यात करता आलं, नाही करता आलं. होय, मी सांगतो नाही केली मी. माझा राजकीय इतिहास रक्तरंजित इतिहास नाही बाबांनो. तुम्ही सांगा नारायण राणे, तुमच्या 37 वर्षामध्ये म्हणताय ना 9 जणांच्या उपकार करत्या जणांच्या हत्या तुमच्या कारकिर्दीमध्ये झाल्या की नाही ते सांगा, आणि त्यांचे आरोपी का पकडले नाही ते सांगा. ह्याच तुमच्या छोट्या ड्युट्याने विलास गावड्यांपासून सगळ्या बाजारपेठेमध्ये लोक झोपलेली होती. अशा वेळेला त्यांच्या घरादारावर लाथा मारल्यात, दरवाजे तोडलेत, लोकांना घाबरून सोडलं, तलवारी हातात घेऊन, गुप्ते हातात घेऊन तुमचे राडेबाज करणारे जे दानव हैवान ह्या वेंगुर्ल्यासारख्या बाजारपेठेमध्ये फिरत होते. आणि ज्या बाजारपेठेमध्ये बॅरिस्टर नाथपाय आणि मी सुद्धा खाली उतरून भाजीपाला घेतोय, केळी घेतोय, आबोलीचे हार घेतोय, त्याच वेंगुर्ल्याच्या बाजारपेठेमध्ये नारायण राणे तुमचे हैवान हे वेंगुर्ल्या वासियांना लाथा बुक्क्याने मारण्याचा प्रयत्न करत होते. वेंगुर्ले वासी नाही विसरले बाबांनो, नाही विसरले. विनायक राऊत आपल्या 10 वर्षाच्या या कारकिर्दीमध्ये त्याच्या अगोदर 10 वर्ष आमदार मुंबई, 7.5 वर्ष आणि 12 वर्ष नगरसेवक, एवढी वर्ष डायरेक्ट राजकारणामध्ये काम करणाऱ्या विनायक राऊतने नारायणाने तुमच्यासारख्या राजकीय हत्या नाही केल्या होत. तुमच्यासारखी जमीन बळकाव करण्याचे कृत्य आम्ही नाही केले. तुमच्यासारखी जमीन दिली नाही इंजिनिअरिंग कॉलेजला, मग त्या गरीब मंचेकरचं डोकं पहाटे 2:30 वाजता नाही फोडलं. मी केलं ते माझ्या संस्कृतीचं जतन केलं. मी जपलं माझ्या हृदयामध्ये हरिनाम, मी जपलं माझ्या हृदयामध्ये पंढरीच्या पांडुरंगाचा अभंग, आणि बसलो भजनाला, बसलो कीर्तनाला. आणि म्हणून ती जी माझी पुण्याई आहे ना, त्या पुण्याईच्या जोरावरच प्रवीणभाई भेटले, शंकरभाई भेटले, अण्णा भेटला, ईश्वरभाई भेटले. अशी सोन्यासारखी माणसं पैशाने नाही भेटली बाबांनो, संपत्तीने नाही. आणि तुम्ही सुद्धा एवढ्या रात्री उपाशी तापाशी आलात केवळ आणि केवळ या भारत मातेच्या रक्षणासाठी, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या एका निष्ठावंत शिवसैनिकाच्या मदतीसाठी. त्यामुळे ह्या जिल्ह्यामध्ये 10 वर्षामध्ये विनायक राऊतने ज्या अभ्यास पद्धतीने संसदेमध्ये काम केलं, कारण माझ्या समोर बॅरिस्टर नाथपाई यांचा आदर्श होता, प्राध्यापक मधुदंड यांचा आदर्श होता. आणि तुमच्या मुलाचं तुम्हाला किती कौतुक हो. ते खासदार राहिलेले एक मुलगा, मी ज्या वेळेला दिल्लीत गेलो की मला विचारायचे, म्हणजे हिंदीमध्ये इंग्रजीमध्ये, तुम्ही कोणाला हरवून आलात, तर निलेश राणे नाही, निलेश राणेचं नाव सांगितलं नारायण राणे का बेटानं, आणि असं म्हटलं की शाव आनंद व्हायचा. म्हणजे जी दादागिरी इथे, तीच दादागिरी मुंबईला, तीच दादागिरी दिल्लीला, आणि सगळ्या लोकांनी हात जोडले. अच्छा हो गया, ऐसे बदमाश लोग फिर एक बार संसद में आपने आने नहीं दिए. हे दिल्लीवाल्यांचे शब्द. पण विनायक राऊत संसदेमध्ये काम करत असताना, अरे नारायणराव, तुम्ही 10 वर्षात 30 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये
स्वतःच स्वतःच खासगी मेडिकल कॉलेज उभं केलं, इंजिनिअरिंग कॉलेज उभं केलं. आता तर एफिडेव्हिट मध्ये 19 कोटी रुपयाच्या दागिने. खैसून वांग्या भूतानलं चालगती तरी खैसून आणलं होतं तरी सांग. आमका नको बाबा, ते आमका जर मिळतं तर मला, आमका हपापाचा माल गपापा नको. आम्हाला त्या बाळा वळून बिचाराला जाळून मारलं मुंबईमध्ये. का तर म्हणे त्याने निवडणुकीला पैसे दिले होते, निलेश राणेंच्या पहिल्या निवडणुकीला. ते म्हणे कार्यकर्त्यांना वाटले नाही, निलेश राणे आपटले. त्याचा राग ज्या कार्यकर्त्यांवर काढला त्याच्यापैकी एकाला जाळलं आणि दुसऱ्याची 2 बोटं तोडली. बाबांनो, हैवानांची अवलाद. आणि म्हणून आम्ही आमचं स्वतःचं कॉलेज नाही काढलं, आम्ही काढलं गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज 1000 कोटी रुपयाच्या तरतुदीसहित. आम्ही या संपूर्ण किनारपट्टीच्या भागामध्ये भूमिगत विद्युत वाहिन्या टाकण्यासाठी 3760 कोटीचा प्रोजेक्ट मंजूर केला आमच्या उद्धव साहेबांनी. आणि हे आता भारतीय जनता पक्षाचे लोक काय करतात माहिती आहे? कोकण भूमी म्हणजे सोन्याची अंडी देणारी भूमी असं त्या भाजपच्या लोकांना वाटतंय, त्यांच्या त्या परप्रांतीय लोकांना वाटतंय, भूमाफियांना वाटतंय. आणि म्हणून जो येतोय तो कोकण लुटतोय, जो येतो तो कोकण लुटतोय. तिकडे दोडामार्ग पूर्णपणे लुटून मोकळे सगळे दिल्ली आणि हरियाणावाले. ही किनारपट्टी पूर्णपणे परप्रांतीयांची. आणि दीपकबाईंची ती सबमरीन प्रकल्प आणि पळवला भाजपवाल्यांनी गुजरातला. काल परवापर्यंत दहशतवादाला मत म्हणजे नारायण राणेंना मत असं राग आणणारे दीपकबाई अचानकपणे तुमच्यातली काही कशी काय गप्प बसली हो? का मारताय मिठ्या? केवळ आणि केवळ सत्तेची लाचारी. म्हणून शंकरबाई तुमचा अभिमान आहे मला. मी होय, तुमचं माझा कान पकडायचा अधिकार शंकरबाई तुम्हाला आहे. चुकलो तर धडा शिकवणं आणि चांगला मार्ग दाखवण्याचा तुमचा अधिकार आहे. पण या कोकण भूमी या परप्रांत्यांच्या घशात घालण्यासाठी या आता भारतीय जनता पक्षाने काय केलं? या भारतीय जनता पक्षाचे गद्दार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस ह्या बगल बच्चांच्या बरोबर असणाऱ्या सगळ्या परप्रांतीयांनी आता तुमचा नवाबाद, उभादांडा, शिरोडा हे सगळे कोकणातले गाव ग्रामपंचायतीचे अधिकार काढून टाकायचं ठरवलं. आणि तिथे काय आणायचं? या वेंगुर्ल्यामध्ये सुद्धा वेंगुर्ला 1359 एकर, तुळस 1184 हेक्टर आणि बाकीचे नवाबाद, परबवाडा विचारू नका. तुम्ही कोणीतरी आपल्या ग्रामपंचायती काढून टाका आणि तिथे सिडको आणा अशी मागणी केली होती का? पण या महाराष्ट्र सरकारच्या 4 मार्च 2024 जी आर माझ्या हातात आहे. वेंगुर्ल्या सहित आजूबाजूचा संपूर्ण किनारपट्टी आहे. 284 गाव ग्रामपंचायतीच्या ऐवजी त्या ठिकाणी सिडको प्राधिकरणाचा अंमल 4 मार्च 2024 रोजी चालू झाला. दीपकभाई, सत्य साईबाबांचे भक्त म्हणून तुम्ही वावरताना सांगा त्या साईबाबांची शपथ घेऊन हा ज्या वेळेला निर्णय कॅबिनेटमध्ये मंजूर झाला त्यावेळेला तुमचं तोंड गप्प का झालं होतं? नारायण राणेला विचारू नका, त्याला काय कळतच नाही. पण अजून पालकमंत्री आले त्यांना विचारा, कोकणची भूमी आमच्या आई वडिलांची आहे, आमच्या पूर्वजांची आहे. या परप्रांत्यांच्या बापाची कोकण भूमी लागून गेली काय? आणि ही भूमी तुम्ही परप्रांत्यांच्या घशात घालण्यासाठी आमचं वेंगुर्ला शहर, नवाबाग, उभादांडा, शिरोडा हे सगळं आता सिडकोच्या घशात घालाल. सिडकोच्या ताब्यात गेल्यानंतर ग्रामपंचायत गेली, ग्रामसभा गेली, डीसी रूल आले, रिझर्वेशन आले आणि किनारपट्टीवर ह्या परप्रांतीयांचे बंगले आणि साम्राज्य उभं राहील आणि आपण फक्त त्यांचे बूट साफ करायचे.
भांडी धुवायची, साहेब साहेब म्हणून हाजी करायची. ज्या गद्दार पालकमंत्र्यांनी किंवा दीपकभाई केसरकरांच्या सारख्या मंत्र्यांनी त्या डोळे बंद करून हा सिडको प्राधिकरणाचा अंमल आणायचा कायदा 4 मार्च 2024 केलेला आहे. त्याला धडा शिकवायचा की नाही? आणि मग अशा वेळेला माझ्या कोकणवासियांच्या भूमीच्या रक्षणासाठी जर विनायक राऊते ह्या सिडको प्राधिकरणाला विरोध केला तर ते चूक की बरोबर बाबांनो? बरोबर असेल, आहेच बरोबर. पण पहिला विरोध या सिडको प्राधिकरणाला विनायक राऊते केला, वैभव नाईकांनी केला आणि त्या राजन साळवींनी केला. पुरुष एकदा आपल्या साक्षीने सांगतोय, या कोकण भूमी आमची आहे, आमच्या पूर्वजांची आहे, तिचं रक्षण करण्याची जबाबदारी विनायक राऊतची आहे. पण ही हडप करण्याचं पाप दीपकभाई तुम्ही आणि नारायण राणे तुम्ही करत असाल तर तुमच्या कमळाला करपून टाकण्याची ताकद आमच्या मशालीमध्ये आहे बाबांनो, मशालीमध्ये. 3ऱ्या क्रमांकावर माझी निशाणी आहे. 3ऱ्या क्रमांकावर विचारलं जगदंबेला, 3रा क्रमांक का? म्हणाले खऱ्या अर्थाने तुला हॅट्रिक करायची आहे ना 3ऱ्या विजयाची, 3रा क्रमांक. आणि नारायण राणेला 2रा पराभव द्यायचा आहे ना, म्हणून त्यांचं नाव 2ऱ्या क्रमांकावर. म्हणून अजिबात काळजी नाही. वेंगुर्ल्याच्या सर्वांगीण विकासासाठी टॉवर दिले, बाकीच्या ज्या ज्या योजना राबवायच्या शिरोड वेळाघरचं ताज हॉटेल असेल, सगळ्या कोणत्याही भूमिपुत्राला उद्ध्वस्त न करता आपल्या भूमिपुत्रांचा हक्क अबाधित ठेवून कोकणचा विकास करण्याची शपथ विनायक राऊतने घेतलेली आहे. त्या विनायक राऊतला विजय करण्यासाठी जगदंबेने दिलेली मशाल आपण आपल्या हातात घ्या बाबांनो. ही मशाल खऱ्या अर्थाने जगदंबेची आहे, ही आपल्या कुलदेवतेची आहे आणि तीच मशाल भारत मातेची आहे. त्या भारत मातेच्या रक्षणासाठी विनायक राऊत एवढा छोटासा कार्यकर्ता त्या संसदेमध्ये पुन्हा जाऊ इच्छितोय. आपल्या आशीर्वादाने हे आशीर्वाद असो जावे ही विनंती करतो आणि माझे भाषण संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.